2022 आज गणेशोत्सवाच्या विसर्जनाचा दिवस आहे आणि या सर्व मिरवणुका आणि विसर्जनाच्या निमित्ताने मी सर्व गणेश भक्तांना प्रथमतः शिवसेना सोलापूरच्या वतीनं शुभेच्छा देतो। गणेशोत्सव अतिशय उत्साहात साजरा करा, जल्लोषात साजरा करा असे आपले महाराष्ट्र राज्याचे जनसामान्यांचे मुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्राला सांगितलेलं आहे। आणि कोरोना काळाच्या नंतर आज जल्लोषात मोठ्या प्रमाणात मिरवणुका होत आहेत, परंतु काही अपवाद वगळता काही ठिकाणी जो काय प्रसंग घडला किंवा त्या ठिकाणी कुठंतरी आपला उत्सव दाबण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी मी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना कळवलेलं आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी तसं पोलीस आयुक्तांना आणि अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि त्यानंतर लष्कर मध्यवर्ती भागातील सर्व मिरवणुका त्या अतिशय उत्साहात जल्लोषात सुरू झालेल्या आहेत आणि आज दिवसभर असाच उत्साह कायमस्वरूपी राहील। कंबर तलाव जे संभाजी महाराज तलाव इथे विसर्जनाच्या बाबतीतला देखील मुद्दा हा महापालिका आयुक्तांना वरिष्ठांनी कळवलेला आहे आणि त्या संदर्भात देखील योग्य तो निर्णय आपल्यासमोर असणारच आहे। तो निर्णय योग्य नाही झाल्यास ज्या पद्धतीनं मध्यवर्ती आणि सर्व गणेश भक्त जो काय निर्णय देतील त्या निर्णयासोबत मी शिवसेना जिल्हाप्रमुख म्हणून आणि संपूर्ण शिवसेना ही तुमच्या पाठीशी राहील आणि सर्वांना मी एक आव्हान करतो की गणेशोत्सव आपल्याला जल्लोषात आणि आनंदात साजरा करायचा आहे, कसलाही गालबोट न लावता आपला 2 वर्षाचा उत्साह आणि या वर्षाचा असं 3 वर्षाचा उत्साहात साजरा करू एवढं सांगतो। 2022 या गणेश विसर्जनाची मिरवणुकीची सुरुवात लष्करी विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळाच्या वतीने आणि त्याचबरोबर लोधी समाजाचे मानाचे गणपती जय तिरुपती क्रीडा मंडळ बालाजी मंदिर या ठिकाणी सकाळी 9 वाजता या सोलापूरचे पुण्यनगरीचे आयुक्त माननीय राजेंद्र माने साहेब, त्याचबरोबर उपायुक्त बापू बांगर साहेब आणि सदर बाजारचे PI माननीय भोसले मॅडम या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर मध्यवर्तीचे सर्व आजीमाजी पदाधिकारी संस्थापक आणि लोधी समाजाचे सर्व पदाधिकारी, सर्व समाजाचे अध्यक्ष या सर्वांच्या उपस्थितीत या विसर्जन मिरवणुकीची पालखीची पूजा विधिवत प्रमाणे पूजा करून त्या मिरवणुकीला सुरुवात झाली आणि ही जी मिरवणूक आहे बालाजी मंदिरपासून ते महावीर चौकपासून ते सत्तानाम चौकपासून ते कुंभार गल्ली आणि कुंभार गल्ली ते मौलाली चौक मार्गे जगदंबा चौक आणि जगदंबा चौक मार्गे 7 रस्ता या ठिकाणी मध्यवर्तीची स्वागत कक्ष त्या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले सर्व मंडळाच्या अध्यक्षांचं त्या ठिकाणी स्वागत आणि सत्कार केला जाईल। त्यानंतर कंबरतलाव मार्गे दिशेने सर्व मार्गात होतील, परंतु शासनाने वेळोवेळी ज्या काही नियम सांगितलेलं आहे त्या नियमाचं पालन करून आनंदाने आणि उत्साहाने हा विसर्जन मिरवणूक पाडण्यासाठी आमच्या मध्यवर्ती मंडळाच्या वतीने सर्व मंडळांना आम्ही सूचना केलेल्या आणि त्या पद्धतीने पार पडतील अशा पद्धतीचे मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून कुठल्याही या मिरवणुकीला कुठल्याही प्रकारचं गालबोट न लावता आणि विशेष करून या मिरवणुकीला अत्यंत चांगल्या पद्धतीने सहकार्य लाभलेले आमचे मनीष साहेब यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे की जेणेकरून या शासनाच्या ज्या काही तांत्रिक अडचणी होत्या किंवा शासनाने जे काही नियम दिले होते ते नियम प्रत्येक मंडळांना मान्य नव्हतं, मध्यवर्ती मंडळाला सुद्धा मान्य नव्हतं, परंतु ऐनवेळी मनीष साहेबांनी मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात राहून ज्या काही जे नियम लागून दिलेलं होतं शासनाने ते काढून टाकून या मध्यवर्ती मंडळामध्ये सहभागी झालेल्या मंडळांना सविस्तरपणे म्हणजे व्यवस्थित आणि शांततेत आणि उत्साहात मिरवणूक पार पाडण्यासाठी सहकार्य केलं आहे। त्याबद्दल मी मनीष साहेबांचा मध्यवर्ती लष्करी विभाग मध्यवर्ती मंडळाच्या वतीने त्याचं मनापासून या ठिकाणी स्वागत आणि त्याचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो। असेच यापुढेही वेळोवेळी आमच्या मध्यवर्ती मंडळाला मनीष साहेबांचा आणि मुख्यमंत्री साहेबांचा आम्हाला सहकार्य लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी माझं